आज मी ना ह्या छोट्या गावठी वांग्यांचं भरीत करणार आहे। किती छोटी आहेत बघा ही वांगी। आम्ही तुम्हाला मागे दाखवलं होतं ते मोठ्या वांग्यांचं भरीत दाखवलं होतं ना, ती घाटी वांगी आणि ही गावठी आहेत। तर ही खास ना भरितासाठीच वापरली जातात। छोटी छोटी आहेत बघा, एकदम अंगठ्याच्या आकाराचे एवढेच आकाराचे आहेत। तर भरितासाठी साहित्य ही वांगी घेतेत मी, 7-8 वांगी आहेत। आणि बघा हा एक ना मोठा कांदा आणि टोमॅटो त्या चॉपरने एकदम बारीक केलेला आहे। नंतर हा आमचा मालवणी मसाला घेतला आहे 1 चमचा, अर्धा पाव चमचा गरम मसाला, हळद पाव चमचा, नंतर आलं लसूणची पेस्ट आहे एक अर्धा चमचा, नंतर हे वाटप आहे 1 चमचा घेतलं, आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे 1 चमचावर, आणि कोथिंबीर, आणि राहिलं होता मीठ। तर ना हे सगळं मिश्रण वाटप आहे ना, त्याची पण आम्ही रेसिपी दाखवलेली आहे। होय होय, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देऊ। आता हे मीठ चवीप्रमाणे। आता हे सगळं साहित्य ना एकत्र करायचं आहे। हे आपल्याला सारण भरायला लागणार ना। हां, तर पहिल्यांदा काय तर ही वांगी मी ना पासायला स्वच्छ धुवून घेतली आहेत। ह्याचे देठ थोडेसे कट करून मी हे त्याचे 4 भाग करून घेते बघा। थोडेसे देठ कापायचे, असे देठ ठेवायचे, कारण ही वांगी एकदम छोटी आहे ती। हे बघा असे 4 आपण आडवा उभे छेद मारून घ्यायचे आहेत। हे बघा, हे फक्त आतमध्ये का आहे का बघायचं आहे, म्हणजे कीड वगैरे असेल, किडलेलं असेल तर ते घ्यायचं नाही आहे। ही तशी बघा जुनच वाटतात वांगी, हे बघा। आणि हे सारण आता मी दाखवलं तुम्हाला ना, ते सारण आपण याच्यामध्ये भरायचं आहे। ही वांगी खास भरतासाठीच आहेत, छोटी छोटी। हे सगळं सारणाचं साहित्य आहे ना, मी सगळं एकत्र करते, आणि वांगी कापून घेतलेलीच आहेत। त्याच्यामध्ये राहील तेवढं भरायचं, आणि बाकी वरून सगळं घालायचं आहे, आणि म्हणजे त्याची चांगली चटणी तयार होईल, ग्रेव्ही त्याची। हे बघा, कांदा ना चॉपरमध्ये कापल्यामुळे एकदम बारीक झाला आहे बघा, हा म्हणजे शिजेल पण चांगला, आणि वाटप कमीच घालायचं। हे बघा, चांगलं हे एकजीव केलं आहे। आता ह्या वांग्यामध्ये मी ते भरते। तर काय लोक याला भरली वांगी पण म्हणतात, तर आम्ही भरीत पण म्हणतो। वांग्याचं भरीत, भरली वांगी, आणि भरीत दुसरी एक प्रकार आहे, ते वांग भाजायचं आणि कांदा वगैरे टाकायचा, आणि तसं करायचं आहे ते। त्याला भरीत, त्याला पण भरीत म्हणतो। प्रत्येक ठिकाणची पदार्थाला नाव ठेवण्याची पद्धत वेगवेगळी आहे। आता हे मी काय करणार माहिती, इथे मी गॅसवरती कढई, माझं छोटंसं कढई आहे, ती मी कढई तापत ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे 2 चमचे, आणि हे सगळं घातल्यानंतर ना ह्या हे ताटली आहे ना, ह्याच्यातच पाणी ठेवून त्या वाफेवर शिजवणार आहे, कारण ही पटकन शिजतील वांगी। ही छोटी छान चविष्ट लागतात बघा ही वांगी। या वांग्याच्या भरतामध्ये ना एक छोटासा मी बटाटा घेतला आहे, त्याच्या ना उभ्या, म्हणजे वांग्याच्या फोडीसारख्या अशा फोडी करणार आहे, आणि त्या घालणार आहे। असा बटाटा सुद्धा छान लागतो, म्हणजे आपण जेव्हा वांग्याचं भरीत करतो ना, त्याच्यामध्ये अशा बटाट्याच्या अशा फोडी घातल्या ना की छान लागते भाजी त्याची। तर हे बघा, आता हे तेल तापलं आहे, मी सगळं हे भरलेली वांगी आहेत ही सगळी अशी लावून घेते। त्याच्यासोबत बटाटासुद्धा घातला आहे। या पद्धतीने असं तुम्ही एकदा भाजी अशी करून, हे असं भरलं वांगं करून बघा। बटाटा घातला ना छान लागतं। मी ज्यावेळी टोमॅटोसुद्धा घातला आहे, थोडंसं आंबट पण असला ना की वांग्याची भाजी छान लागते। काय लोक वांग्याच्या भाजीमध्ये गूळसुद्धा घालतात, त्याने सुद्धा म्हणजे वांग्याचा एक उग्रपणा असतो ना, तो कमी होतो गुळामुळे। तर हे बघा, आता मी जरासं हा ताट हे धुवून जरासंच पाणी घालणार आहे बघा, एवढंसंच पाणी घालते ताट धुवून। हां, आता मी काय करणार आहे, ह्या कढईवर हेच ताट झाकण म्हणून ठेवणार आहे। गॅस एकदम कमी ठेवला आहे बघा, कमी आहे गॅस। आता ह्या ताटामध्ये मी झाकण ठेवलं आहे। आता आपण 5 मिनटं काही हलवायचं नाही, 5 मिनटानंतर परतायचं आहे, तोपर्यंत हे जरा वाफेवरती शिजू द्यायचं। हे बघा, आपण भरली वांगी वाफवत ठेवून 5 मिनटं झाली आहेत। हे बघा, आता मी जरा फक्त ढवळते, कारण बटाटा वगैरे शिजायचं आहे बघा, है ना। गॅस कमीच आहे, फक्त जराशी परतून घेते अशी, आणि परत 5 मिनटं मी ती शिजत ठेवणार आहे, पण आपण जास्त पाणी घातलं नाही ना, त्याच्यामुळे चटणी पण शिजायला हवी आहे। हे बघा, आता मी वर झाकण ठेवून वाफवायला ठेवते। आणखीन 5 मिनटं वाट बघूया बघा। वांगी संपूर्ण सगळी शिजली आहेत, बटाटा पण शिजला आहे, आणि ही चटणी पण चांगली झाली अशी बघा कशाला ती सुंदर। तर अशा प्रकारे ही गावठी भरलेल्या वांग्यांचं भरीत तयार झालं आहे।
आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया, म्हणजे त्याला चांगली आणखीन चव येईल त्याला. झालं. तर अशा प्रकारे ही भाजी वांग्याचं भरली वांगी तयार झालेली आहेत आता. तर मित्रांनो, झणझणीत अशी गावठी वांग्याची भरली वांगी ही रेसिपी तयार झालेली आहे. आणि बाजूलाच आई गरमागरम भाकरी पण बनवते आहे. तर ही भाजी भाकरीबरोबर खायला अतिशय उत्तम लागते. आणि आम्ही भाकरीचा पण व्हिडिओ दाखवलेला आहे, पौष्टिक भाकरीचा, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.